नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। आजचा जो व्हिडिओ आहे तो लहानपण हे काय असतं ते हा व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल। लहानपणात बघा, ना टेन्शन, ना कसली चिंता, ना कसला स्वार्थ, हे तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यावर लक्षात येईल। म्हणूनच म्हणतात लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा। All
जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.